टॉक्सिकोलॉजी आहे. टॉक्सिकंट एक्सपोजर आहे. मग ते एक्सपोजर कशा दिलं इंटर टू द बॉडी, जसं की इंजेक्शन्स म्हणतो आपण, स्किन म्हणतो, इनहालेशन्स. हे स्किन मधनं जर म्हणलं तुम्हाला तर इफेक्ट होईल तुमच्या बॉडीला. तुमची प्रेझेंटी खूप कमी आहे. 17 ते 18 जण म्हणल्यावर काही उपयोग नाही एवढा. तर ठीक आहे. टॉक्सिकोलॉजी काय आहे ह्याबद्दल बघतो आपण. तर टॉक्सिकंट्स आहे एक्सपोजर्स. मग हे स्किनला इनहालेशन होईल किंवा इंजेक्शन होईल किंवा इनहालेशन होईल. स्किन मध्ये आलं की ती कशामध्ये जाईल, पहिल्यांदा ऍब्सॉर्प्शन इन टू द ब्लड स्ट्रीम्स अँड डिस्ट्रीब्युशन टू द बॉडी टिश्यूज अँड ऑर्गन्स. मग ह्यापासून एक टॉक्झिसिटी प्रोड्यूस करू शकतं किंवा मेटाबॉलिझम होऊ शकतं. त्याचं मेटाबॉलिझम झालं परत ब्लड मध्ये येणार, परत मेटाबॉलिझम झालं परत टॉक्झिसिटी मध्ये जाणार. पण हे प्रोसेस कंटिन्युअस राहणार. परत त्याचं ब्लड टिश्यू मध्ये गेल्यानंतर स्टोरेज होणार बॉडीमध्ये. स्टोरेज झाल्यानंतर परत एक्सक्रीशन प्रोसेस होणार. त्यानंतर मेटाबॉलिझम झाल्यानंतर अजून त्याचं मेटाबॉलिझमचं स्टोरेज होणार. स्टोरेज झाल्यानंतर एक्सक्रीशन होणार. एक्सक्रीशन नंतर एक्सक्रीट आउट होणार. ही बॉडीसाठी हार्मफुल असणार बऱ्यापैकी. ओके. तर जसं की स्किन मध्ये आलं, स्किन मध्ये आलं, ब्लड मध्ये आलं, ब्लड मधून आल्यानंतर डिस्ट्रीब्युशन टू बॉडी टिश्यूज. त्याची प्रोसिजर होणार. डीएनए होणार. डीएनए पासून आरएनए, आरएनए पासून एमआरएनए, एमआरएनए नंतर झाल्यानंतर जेनेटिक चेंजेस येणार. जेनेटिक चेंजेस झाल्यानंतर मग त्यामध्ये कोडॉन चेंजेस होणार, म्युटेशन्स होणार. म्युटेशन झाल्यानंतर मग बॉडीला इन्फेक्ट व्हायला दिसणार. लॉंग डिस्टन्स म्हणतो आपण, 2 ते 3 इयर साठी स्किन प्रॉब्लेम सुद्धा होऊ शकतात त्याला. जसं की सोरायसिस म्हणतो आपण, फंगस म्हणतो. फंगस सुद्धा 2 इयर पर्यंत सुद्धा इन्फेक्ट करू शकतं. एकदा ती एक्सपोजर झाली स्किन तर ते प्रॉब्लेम व्हायला चालू होतात. अजून एक एक्झाम्पल आहे आपल्या युव्ही लाईटचं. आपल्या पीडीसी लाईफ मध्ये युव्ही लाईट आहे. तर त्यावेळेला तुम्ही एक्सपोजर जर दिले तुम्हाला, तर तुम्हाला स्टार्टिंगला काय वाटणार नाही, 1 ते 2 ते 3 दिवस. ज्यानंतर तुमचं ते स्किन म्युटेशन होईल त्यानंतर तुम्हाला हार्मफुल इफेक्ट व्हायला जाणवणार. नंतर काही दिवसांनी, 1 महिन्याने, 2 महिन्याने, मग हे लॉंग डिस्टन्स होणार. एक आहे की टॉक्सिकोलॉजी, टॉक्सिकंट एक्सपोजर्स आहे. एंटर बॉडीमध्ये एंटर झाला, ब्लड मध्ये जाणार, ब्लड मधनं झाल्यानंतर बॉडी टिश्यूज मध्ये जाणार, बॉडी टिश्यूज मधनं झाल्यानंतर स्टोरेज होईल किंवा मग त्याचं मेटाबॉलिझम होईल, पण टॉक्सिसिटी प्रोड्यूस करेल. टॉक्सिसिटी प्रोड्यूस केल्यानंतर मग ते बॉडीसाठी इन्फेक्ट व्हायला चालू होईल. जे काय नाही अनवॉन्टेड जे मटेरियल आहे काय त्यातलं ते एक्सक्रीट आउट होऊन बाहेर पडेल. त्यामध्ये काय डाऊट आहे कोणाला? डाऊट असले तर विचारत चला. Routes of exposures. There are 4 routes by which a substance can be entered the body: inhalation, skin or eye, absorption, ingestion, and the injections. There are 4 routes by which a substance can be entered the body: inhalations, skin or eyes, absorptions, and injections. Inhalations for most chemicals in the form of the vapors, gases, mist, or particulates. Inhalation is the major route of entry. Inhalations for most chemicals in the form of vapors, gases, mist, or particulates. Inhalations is the major route of entry. Once inhaled, the chemicals are either exhaled or deposited in the respiratory tract. If deposited, damage can be occurred through the direct
Damage can occur through direct contact with the tissues, or the chemical may diffuse into the blood through the lung and blood interference. तर तुम्हाला हे सांगितलं होते की तुमच्या ब्लड मध्ये जाणार, ब्लड मधनं झाल्यानंतर लंग मध्ये, लंग मधनं झालं टिश्यूज वगैरे, हे इन्फेक्शन व्हायला स्टार्ट करणार ते बॉडीमध्ये. ते तुम्हाला स्टार्टिंगला समजणार नाही, मग नंतर एकदा ते तुमचे एक्सपोजर झालं की मग ते प्रॉब्लेम व्हायला स्टार्टिंग होणार. रूट्स ऑफ एक्सपोजर, जसं की तुम्हाला एक केमिकल लॅब मधले केमिकलचं सांगितलं आहे की त्याच्यापासून सावधान राहा तुम्ही, तरी तुम्ही काही वेळेला ऐकत नाही. त्याचा साईड इफेक्ट सुद्धा होऊ शकतात की टॉक्सिकन्स आहेत हे का नाही तुमच्या बॉडीला, तुमच्या ब्लड सिस्टीमला, टोटली लंग्सला प्रॉब्लेम देऊ शकतात हे. ओके. Routes of exposure मध्ये upon contact with these tissues in the upper respiratory tract or lungs, chemicals may cause health effects ranging from simple irritations to severe tissue destructions. ठीक आहे. तर हे हेल्थ बद्दल सांगितलं होतं. अपॉन द कॉन्टॅक्ट विथ टिश्यूज इन द अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट ऑर लंग्स, chemicals may cause health effects ranging from simple irritation to severe tissue destructions. Substances absorbed into the blood are circulated and distributed to the organs and that have an affinity for that particular chemicals. Health effects can then occur in the organs which are sensitive to the toxicants. हे त्याचे इफेक्ट्स व्हायला स्टार्ट होते. टिश्यू इन द अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, लंग्स मध्ये जाते, लंग्स नंतर केमिकल कॉजिंग होईल, टिश्यूज तुमचे डिस्टर्ब होतील, डिस्टर्ब झाल्यानंतर ते सेल डॅमेजेस करायला चालू, सेल डॅमेजेस झाल्यानंतर मग त्यामध्ये डीएनए चेंजेस येईल, डीएनए भरपूर काही पुढच्या प्रोसेसिंग व्हायला स्टार्टिंग होते. परत स्किन और आई absorption. Skin dermal contact can cause effects that are relatively innocuous, such as redness or mild dermatitis. More severe effects include destruction of skin tissues or other debilitating conditions. जसे की जर तुम्ही फंगसला जर एक्सपोजर झाला, तुम्ही फंगसला एक्सपोजर झाल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम्स व्हायला स्टार्ट होतील. जसं की पहिल्यांदा तुम्हाला ते जास्त वेळ काय वाटणार नाही, समजा हाताला लागलं तुमची स्किनला अपर लेअर लागलं, तर त्यानंतर ते काय स्पोर फॉर्मेशन द्यायला चालू करणार. स्पोर फॉर्मेशन झाल्यानंतर हे नॉर्मल आपल्याला काय जाणवणार सध्या एक आठवडाभर, मग ते रिंग वर्म टाईप मध्ये व्हायला चालू होणार. की तुम्हाला प्रेझेंट करतो स्क्रीन. स्क्रीन दिसते सर्वांना? हो सर, हा. दिसते. तर हे जे आहे का एक्सपोजर झालं तर हे असे स्कॅल्प अशा प्रकारचे सोरायसिस, रिंग वर्म वगैरे व्हायला स्टार्टिंग होते. दिस आर द प्रॉब्लेम. सोरायसिस म्हणतो आपण त्याला. हे अशा प्रकारे भरपूर काही प्रॉब्लेम्स व्हायला स्टार्ट होते. हे लॉंग लास्टिंग एक्झाम्पल्स आहेत. ओके. तर हे लॉंग प्रॉब्लेम्स आहेत, हे कंटिन्युअली इफेक्ट व्हायला स्टार्ट करतील. ठीक आहे. तर हे टॉक्सिकोलॉजी प्रोड्यूस झाल्यानंतर आहे की स्किन और ऍब्सॉर्प्शन स्किन डर्मल्स कॉन्टॅक्ट कॅन कॉज इफेक्ट दॅट आर रिलेटिव्हली इनऑक्युअस सच ॲज रेडनेस अँड माइल्ड डर्मॅटिटिस. जसे की इथं सांगितले की रेडनेस अँड माइल्ड डर्मॅटिटिसचा प्रॉब्लेम व्हायला स्टार्ट करतील. हे एकदा प्रॉब्लेम स्टार्ट झाला की मग हे कम्प्लिटली क्युअर व्हायला 1 ते 2 महिने कम्प्लीट लागतात. जसे की तुम्ही डर्मॅटिटिस जर गेला
तर तुम्हाला ते क्रीम्स वगैरे देऊन ते बरं करेल. पण बेस्ट एक्झाम्पल जर म्हटलं तर होमिओपॅथीनं बरे होण्यासारखे हे एक्झाम्पल्स आहेत किंवा हे सोरेसिस रिंगवर्म वगैरे जे आहेत हे इन्फेक्ट झालेलं कमी करू शकतो. ठीक आहे. जर माइल्ड dermatitis much sorry more severe effects includes restriction of skin tissues or other developing conditions. Many chemicals can also cross the skin barrier and be absorbed into the blood systems. Once absorbed, they may produce systematic damage to the internal organs. The eyes are particularly sensitive to chemicals. Even a short exposure can cause severe effects to the eyes, or the substance can be absorbed through the eyes and be transported to the other parts of the body, causing harmful effect. ज्या वेळेला आपल्या बॉडीमध्ये हे इन्फेक्शन करायला स्टार्ट करतील मग हे सिव्हिअर हे एका साईडला इन्फेक्शन व्हायला स्टार्ट करते. हे एका साईडला इन्फेक्शन केलं मग ह्यानंतर आपण त्याला स्कॅल्पला थोडं इन्फेक्शन झालं की हे ह्या साईडची सुद्धा इन्फेक्शन करायला स्टार्ट करणार हे स्प्रेड होत जाणार हे. ठीक आहे. These are examples to skins. आहे रूट्स ऑफ एक्सपोजर्स. काय असं डेंजर वगैरे लिहिलेलं असतं केमिकल्स तिथं तुम्ही अवॉइड कॉन्टॅक्ट विथ आयज अँड स्किन्स हे दिलेलं असतं. त्यावेळेस तुम्ही कधी एक्सपोजर करायचं नाही स्किनला तर ते तुम्हाला हार्मफुल असू शकतात. परत स्किन कॉन्टॅक्ट आणि ऍब्सॉर्प्शन इनहालेशन आहे इंजेक्शन्स इंजेक्ट्स आहे. परत स्किन कॉन्टॅक्ट ऍब्सॉर्प्शन होऊ शकतं त्यामधलं. परत स्किन कॉन्टॅक्ट आणि ऍब्सॉर्प्शन त्याप्रमाणे हे तुमचे इन्फेक्शन व्हायला स्टार्ट. त्यामुळे तुम्हाला म्हणत असतो कधीही लॅबमध्ये गप्पा मारू नये. इन्फेक्शन होऊ शकतं. कुठलेही भरपूर प्रकारचे ऑर्गॅनिझम्स आहेत. ठीक आहे. परत इंजेक्शन प्रोसेस आहे. Chemicals that inadvertently get into the mouth and are swallowed do not generally harm the gastrointestinal tract itself unless they are irritating or corrosive. Chemicals that are insoluble in the fluids of the gastrointestinal tract, the stomach, small and large intestines, are generally excreted. Others that are soluble are absorbed through the lining of the gastrointestinal tract. They are then transported by the blood of internal organs where they can cause damage. बेस्ट एक्झाम्पल आहे अल्सर. अल्सर जरी तुमच्या स्टमक मध्ये गेलं की ते प्रॉब्लेम व्हायला भरपूर काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात त्यामुळं. ठीक आहे. तर त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे हेलिकोबॅक्टर पायलरी. हेलिकोबॅक्टर पायलरी हे बेस्ट एक्झाम्पल आहे. त्यामध्ये हे तुमच्या स्टमक मध्ये गेलं की स्टमकला इन्फेक्शन करायला स्टार्ट करते. एकदा स्टमकला इन्फेक्शन करायला स्टार्ट झालं की हे परत तुम्हाला प्रॉब्लेम्स व्हायला क्रिएट करतात. की त्याचं एक्झाम्पल घेऊ शकतो आपण हेलिकोबॅक्टर पायलरी. हे स्टमक इन्फेक्शनचं एक्झाम्पल्स आहे. ठीक आहे. तर इंजेक्शन्स ते हे केमिकल्स किंवा कशाही प्रकारचे हे तुमच्या बॉडीमध्ये गेले की इफेक्ट करायला चालू करते. अदर दॅट आर सोल्युबल आर ऍब्सॉर्ब्ड थ्रू द लाइनिंग ऑफ द gastrointestinal tract. They are then transported by the blood internal organs where they can cause damage. ते ब्लड सिस्टीम मध्ये जाईल. ब्लड सिस्टीम मध्ये झाल्यानंतर बाकीची प्रोसेस करायला टॉक्सिक प्रोड्यूस करायला स्टार्ट करेल. पण इंजेक्शन प्रोसेस आहे. Substance may enter the body if the skin is penetrated and punctured by the contaminated objects.
Effects can then occur as a substance is circulated in the blood and deposited in the target organisms. हे ज्यावेळी इन्फेक्शन झाले तर ते डबलिंग नंबर व्हायला चालू करेल, तेच वाईड स्प्रेड करायला चालू करणार स्किनला. रोट ऑफ एक्सपोजर्स आहेत की जसे ब्रेन सांगितलं तुम्हाला, ब्रेन मध्ये न्यूरोलॉजिकल डिसीज होऊ शकतो, पार्किन्सन डिसीज होऊ शकतो, अल्झायमर डिसीज होऊ शकतो. तर हे टायरोसिन एन्झाईम आहे, तर टायरोसिन एन्झाईम कमी पडल्यामुळं हा ब्रेनचा इश्यूज होऊ शकतो. परत नॅनो पार्टिकल इन इंटरनाइज्ड इन सेल्स, मायटोकॉन्ड्रिया असतील त्यामध्ये न्यूक्लियस वगैरे, हे एक्झाम्पल सांगितले नॅनो पार्टिकल्स आहे. नॅनो पार्टिकल्स मध्ये गॅस्ट्रो इंटेस्टिनल कोलन डिसीज म्हणतो, कोलन कॅन्सर म्हणतो. रिसेंटली एक हॉलिवूड हिरो आहे, हे कोलन कॅन्सरनं मेलेलं आहे, तर हे तिचं एक्झाम्पल होऊ शकते ह्यामध्ये. परत ऑर्थोपेडिक इम्प्लिमेंट वेअर डेव्हरीज, ॲटोइम्युन डिसीज होऊ शकतो. डर्मेटिटिस म्हणतो पण त्याला, डर्मेटिटिस सुद्धा बेस्ट एक्झाम्पल आहे. परत स्किनचं आहे, परत स्किन ॲटो इम्युन डिसीज होऊ शकतो, स्किनला पाहिजे आपला म्हणतो आपण त्याला. परत लिम्फॅटिक सिस्टीम्स मध्ये आहे. हे भरपूर काही ऑर्गॅनिझम्स आहे, प्रत्येक प्रकारचे हे ज्यावेळी बॉडीमध्ये टॉक्सिक होऊ शकतं त्यामध्ये प्रोड्यूस करू शकतं, इन्फेक्शन द्यायला स्टार्ट करतं आपल्या बॉडीमध्ये. ओके, ह्यामध्ये काय कोणाला काय प्रॉब्लेम? नाही सर. आजचे प्रेझेंटेचे स्क्रीनशॉट काढून ठेवा. हो सर. परत आहे chemically absorbed into the body. The other processes are possible, like metabolisms, storage, and excretions. Many chemicals are metabolized or transformed via chemical reactions in the body. In some cases, chemicals are distributed and stored in specific organs. पण जे का नाही आपल्या बॉडीमध्ये केमिकल्स आलेले आहेत, मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी स्टोअर व्हायला स्टार्ट होणार. व्हेरियस एक्सक्रेटरी mechanism exhaled, breathe, perspirations, urine, disease, detoxifications, right the bodies over a period of a time of the chemicals. For some chemicals, eliminations may be a matter of days or months. For others, the elimination rate is so slow, and that they may persist in the body's lifetimes and cause deleterious effects. मग ते लॉंग लास्टिंग ज्यावेळी आपल्या बॉडीमध्ये मेमरी सेल्स म्हणतो, मेमरी सेल मध्ये स्टोअर झाल्यानंतर मग ते पुढची प्रोसेस करायला लॉंग टर्मला चालू करणार प्रोसेस, ते लॉंग टर्मला इफेक्ट करू शकते. काय चाललंय समजतंय ना? हो सर. मी बोलायचो पण तुम्हाला समजत नाही नेमकं काय चाललंय, काय समजायचं नाही. आपल्या इन्व्हायरमेंटल टॉक्सिकोलॉजीचे इफेक्ट चालू आहे, जसं की वेरियस टाईपचे केमिकल्स आहेत. आपल्या केमिकल्स आपल्या बॉडीमध्ये आल्यानंतर काय इफेक्ट करतात ह्याबद्दल डिस्कशन चालू आहे. ठीक आहे, तर हेल्थ इफेक्ट्स काय असतील हे चेक करूया. ह्युमन हेल्थ इफेक्ट्स कॉज्ड बाय एक्सपोजर टू टॉक्सिक सबस्टन्स fall into two categories: short-term and long-term effects. Short-term effects, acute effects, and have relatively quick onset, usually minutes or 2 days after brief exposure to relatively high concentration of a material. Acute exposures, the effects may be local or systemic. तर दोन टाईपचे शॉर्ट टर्मचे आहेत आणि लॉंग टर्मचे आहेत. तर शॉर्ट टर्मचं एक्झाम्पल जर म्हणलं आपण, तर बेस्ट एक्झाम्पल म्हणलं सर्दी, खोकला, हे जे आहे शॉर्ट टर्मचे आहे. ह्याला आपण बॉडीमध्ये टॉक्सिक प्रोड्यूस केल्यानंतर त्याला शॉर्ट टर्म मध्ये आपण 2 ते 3 दिवसामध्ये आपण
त्याला क्लिअर करू शकतो. आणि लॉंग टर्म डिसीज जर म्हणला तर कुठला असू शकते तो, डिप्रेशन असू शकते, अल्झायमर असू शकते, सोरोसिस असू शकते, भरपूर प्रकारचे घेऊ शकतो एक्झाम्पल. किंवा कोणाला लॉंग टर्म म्हणजे की डोकं दुखणं वगैरे, किंवा लॉंग टर्म सर्दी म्हणतो, हे इफेक्ट जे आहे त्यामध्ये होऊ शकतात. जसे की डेंजर्स ऑफ टॉक्सिक डिपॉझिट्स इन युअर बॉडीज. बेस्ट पहिले एक्झाम्पल घेऊ शकतो, मेमरी लॉस घेऊ शकतो, किंवा ब्लड विजन्स, त्याला आंधळी येणार, परत ऍसिड रिफ्लेक्स अँड गिल्ड्स, ऍसिड्स प्रोडक्शन होऊ शकतं ह्यामध्ये, परत इन्क्रीज रिस्क ऑफ ब्रेस्ट कॅन्सर, परत होईल सेंट्रल नर्वस सिस्टीम डिसऑर्डर्स, सीएनएस म्हणतो आपण त्याला, ते होऊ शकतो. अनएक्सप्लेन्ड वेट गेन, तर तुमचं वेट वाढू शकतं त्यामध्ये. ओके. परत जॉईंट इन्फ्लामेशन, स्टिफनेस, कोलन कॅन्सर म्हणतो, इन्क्रीज रिस्क ऑफ कोलन कॅन्सर्स, इरिटेबल बाउल सिंड्रोम्स, बॅक पेन्स वगैरे, हे ज्या वेळी आपल्या बॉडीमध्ये टॉक्सिक प्रोड्यूस व्हायला स्टार्ट झालं की ते आपण इन्फेक्ट व्हायला स्टार्ट होईल त्यामध्ये बॉडीमध्ये आपल्या. तर काय डेंजर्स आहेत ते टॉक्सिक्स मध्ये बॉडीमध्ये झालं, त्यामुळं कधीही प्रिकॉशन्स घ्यायचं. लॅबमध्ये आलं की प्रिकॉशन्स घ्यायचे व्यवस्थित, तर ते तुम्हाला इफेक्ट होईल. तर लॉंग टर्म मध्ये, एक मिनिट. ओके. आवाज येते सर मला? तर लॉंग टर्म इफेक्ट्स, chronic effects म्हणतो, आर दोज विथ अ लॉंग पिरियड ऑफ टाइम्स, years between exposure and the injuries. These effects may occur after These effects may occur after apart recovery from acute exposures, or as a result of a repeated exposure to low concentration of materials over a period of years, like chronic exposure. क्रोनिक एक्सपोजरचं सुद्धा एक्झाम्पल लॉंग टर्मसाठी, जसं की डिप्रेशन प्रॉब्लेम आहे सध्याच्या कंडिशनला चालू आहे की घरी बसून डिप्रेशन येतं बिनकामाचं. तर ते जे डिप्रेशन जे आहे कशामुळे, तरी बाबा आपलं कॉलेज चालू झालं नाही, आपलं कॉलेज कधी चालू होईल, तर का चालू झालं नाही, तर आपलं आता वर्ष वाया जाईल, किंवा आपलं मार्क पर्सेंटेज पडू शकत नाही, हे वगैरे असे डिप्रेशन यायला चालू होतील. मग हे जे आहे, एकदा तुमच्या बॉडीमध्ये टॉक्सिन प्रोड्यूस करायला चालू केलं की ते तुमच्या बॉडीमध्ये होऊन कंटिन्युअली मेमरी सेलमध्ये स्टोअर होत जाणार. ते स्टोअर होत झालं की तुम्हाला ते कंटिन्युअली वाटणार की बाबा असं का झालं, कॉलेज व्हायला चालू पाहिजे. एक एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला, हा लॉंग टर्मचा इफेक्ट होऊ शकतो. आणि एकदा प्रॉब्लेम चालू झाला की त्याला अँटीबायोटिक शिवाय क्लिअर होणार नाही. टॉक्सिन्स आपल्या बॉडीमधून एकदा बाहेर पडलं की मग तुम्हाला ते नॉर्मल हेल्दी लाईफ होऊ शकतं. Usually, the major effects of a chemical will be expressed in one or two organs. These organs are known as the target organs, which are more sensitive to that particular chemical than other organs. Respiratory tract सांगितलेलं एक्झाम्पल यामध्ये. Many chemicals used or produced in industry can produce or chronic disease of the respiratory tract. When they are inhaled, the toxicants can be classified according to how they affect the respiratory tract. Many chemicals असू शकतात इंडस्ट्रीमध्ये, त्यावेळी तुमच्या बॉडीमध्ये प्रोड्यूस होऊन ऍक्यूट क्रोनिक डिसीज होऊन रेस्पिरेटरी ट्रॅक्ट वेन दे आर इनहाल्ड, ज्यावेळी तुम्ही ते इनहालेशन करसाल त्यावेळी तुमच्या बॉडीमध्ये प्रोड्यूस व्हायला चालू होते. एक्झाम्पल आहे याचं, आपण एअर इन्फेक्शन म्हणतो, डिस्मेडिया, टॉन्सिलायटिस आहे, थ्रॉट इन्फेक्शन आहे, फॅरिंजायटिस म्हणतो, ब्रॉन्किट्स आहे, ब्रॉन्किलायटिस आहे,
निमोनियाचा आहे. सध्या बेस्ट एक्झाम्पल आहे तर कोरोना व्हायरसच ह्यामध्ये आपण रेस्पिरेटरी इन्फेक्शन एक्झाम्पल घेऊ शकतो. ह्यामध्ये ज्यावेळी इन्फेक्शन होईल त्यावेळी आपल्या बॉडीमध्ये येऊन डबलिंग नंबर आर एन एस करायला चालू करेल. ज्यावेळी आर एन एस नंबर डबलिंग झालं की इन्फेक्शन करायला स्टार्ट करेल. हे एक एक्झाम्पल सांगितलं. ह्याचं एक्झाम्पल बहुतेक मी मागच्या वेळी सांगितलं होतं तुम्हाला. विचारतं वाटते मागच्या वेळी घेतलेलं होतं आपण एक्झाम्पल याचं. ऍस्पायजन्स हे त्याचे एक्सपोजर्स आहेत लो, मॉडरेट, हाय. लो मध्ये 10 ppm म्हणतो, मॉडरेट मध्ये 10 to 50 ppm म्हणतो, हाय मध्ये 50 to 200 ppm म्हणतो. परत लो मध्ये काय होईल की इरिटेशन ऑफ द आईज, नोज, थ्रॉट और रेस्पिरेटरी सिस्टम्स. परत मॉडरेट मध्ये आहे हेडेक, डायजिनेस, नोझिया, वॉमिटिंग, कफिंग अँड ब्रीथिंग डिफिकल्टी. हाय मध्ये आहे eye irritation, acute conjunctivitis, severe respiratory tract infections. तर सार्स को म्हणतो आपण. तर हाय पीपीएम मध्ये आहे 50 to 200 ppm जे आहे सध्या कोरोना व्हायरसचा साईज आहे. तर त्यामुळे आपल्या बॉडीला इन्फेक्शन व्हायला स्टार्ट होईल. डेट इन ऑल सिव्हिअर केसेस. इथे साईज केली तर 50 to 200 ppm मध्ये साईज असते. Irritants, chemicals that irritate the air passages. Example: hydrogen fluoride, chlorine, hydrogen chloride and ammonia. हे आपल्या लॅबमध्ये अवेलेबल्स आहेत. तर ह्याच्यापासून शक्यतो जपून राहायचं. ते इन्फेक्शन करणार नाहीत असं. Necrosis produces chemicals that results in cell death or edema. Example: ozone and nitrogen oxides. परत fibrosis produces chemicals that produce fibrotic tissues which if massive block airways and decreases lung capacities. Example: silicates, asbestos, beryllium. हे त्याचे एक्झाम्पल आहे की रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शनचं तुम्हाला सांगितलं आहे. तर अजून त्यामधलं आहे की डस्ट पार्टिकल्स होऊ शकतात. त्यामुळे सुद्धा मी पोलन म्हणणं, परत बॅक्टेरिया, परत केमिकल पेस्टिसाइड्स, नायट्रोजन्स हे आपल्या बॉडीमध्ये गेले की इफेक्ट करायला स्टार्ट करते. परत आहे रेस्पिरेटरी ट्रॅक मधलं एक्झाम्पल आहे ॲलर्जन्स. केमिकल्स दॅट इंड्यूस अँड ऑक्साईड. तर आपल्या बॉडीमध्ये गेले की ॲलर्जन व्हायला चालू होते. जसं की लॉंग टर्म सर्दी म्हणतो एखाद्या वेळेला परफ्यूमचा स्मेल जरी आला तर कुणाला त्याची ॲलर्जी होते. तर हे एक्झाम्पल आपण त्यामध्ये घेऊ शकतो. परत आहे कार्सिनोजन्स, chemicals that are associated with the lung cancer. Example: cigarette smoke, coke oven emissions, asbestos or arsenic. तर बेस्ट एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला होतं की स्मोकिंगचं. जर जो स्मोकर आहे तर त्याला 1% चान्सेस आहेत की कॅन्सर होण्याचे. पण ज्या वेळेला तो स्मोकिंग करून दूर बाहेर सुटतो तर एका व्हायरसमध्ये एकाच 1,00,000 पटीनं व्हायरस असतं एका दोरामध्ये. तर तो टॉक्सिन बाहेर पडतो. जर का नाही कोणी सिगरेट स्मोकर वगैरे कोण जर असेल तर शक्यतो त्यापासून लांबच राहायचं आपण. की त्यामुळे ते आपल्याला प्रॉब्लेम द्यायला चालू करते किंवा कॅन्सरचे चान्सेस होते. लॉंग टर्म कॅन्सर होऊ शकतं, कार्सिनोम, स्किन प्रॉब्लेम्स होऊ शकतात, भरपूर काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात त्यामुळे. तर शक्यतो कसं सिगरेट स्मोक जे आहे त्या शक्यतो लांबच राहायचं. तर काही रेस्पिरेटरी तर सांगितलं होतं की अमोनिया आहे टॉक्झिगंटचं आहे. हे टॉक्झिगंटचे नाव आहे त्यामध्ये एका लिस्टमध्ये. साईट ऑफ इन्फेक्शन आहे. अमोनिया जे आहे अप्पर एअरवेजने येतं. तर इन्फेक्शन काय असेल इरिटेशन, इडियामा. परत
क्रोनिक इफेक्ट्स असतील त्याचे ब्रोंकायटिस होऊ शकतं, त्यामुळं ब्रोंकायटिस इफेक्ट होऊ शकतं. पण आर्सेनिक आहे, अपर एअरवेज आहे, ब्रोंकायटिस, कॅन्सर किंवा लॅरेंजाइटिस हे क्रोनिक इफेक्ट्स होऊ शकतात. पण एस्बेस्टॉस लंग पॅरेनकाइम आहे, कॅन्सर होऊ शकतं, फायब्रोसिस होऊ शकतं डिसीज. क्लोरिन, आयसोसायनाइड, निकेल, कार्बोनाइड हे नॉर्मल आहेत, हे लगेच बरे होण्याचे हे आहेत काही काही वेळेस. पण आयसोसायनाइड जे आहे, जर लोअर एअरवेज किंवा ओल्याने इनहेलेशन होईल, त्यावेळेला ब्रोंकायटिस, पुल्मोनरी एडिमा किंवा अस्थमा हा इन्फेक्शन होऊ शकतं. परत ओझोन नंतर ते ब्रोंकायटिसचा मेन डिसीज होऊ शकतं. परत आहे कॉल्सिनचा आहे, अल्व्हेओलाईमध्ये असते तो, ब्रोंकायटिस, फायब्रोसिस, न्यूमोनिया सुद्धा होऊ शकते. त्यामुळं हे रिस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शनचे एक्झाम्पल सांगितलेलं आहे की जे बॉडीमध्ये आले की ते प्रॉब्लेम व्हायला स्टार्ट करते. स्किन सांगितलेलं आहे यामध्ये. स्किन, द स्किन इज अ टर्म ऑफ वेट, the largest single organs of the body. It provides a barrier between the environment and other organs, except the lung and eyes, and is a defense against many chemicals. The skin consists of epiderm, outer layer, and the dermis, inner layers. In the dermis are sweat glands and ducts, sebaceous glands, connective tissues, fat, follicles, and blood vessels. Hair follicles and sweat glands penetrate both the epidermis and dermis. Chemicals can penetrate through sweat glands, sebaceous glands, and hair follicles. तर स्किन आहे आपली, अप्पर एपिडर्मिस म्हणतो आपण, आउटर लेअर म्हणतो, आणि डर्मिस म्हणजे इनर आतमधली स्किन म्हणतो आपण त्याला. तर त्यामध्ये डर्मिस मध्ये स्वीट ग्लँड्स असते, डक्ट्स असते. तर डक्ट्स जे आहेत ती सेबेसिस ग्लँड, कनेक्टिव्ह टिश्यूज असतात, परत फॅट असतात, फॉलिकल. हे त्याला एक्झाम्पल, जर त्याने एखाद्या वेळेला इन्फेक्शन केलं तर ते त्यामध्ये हेअर फॉलिकल्स किंवा स्वीट ग्लँड हे पेनिट्रेट होऊन स्वीट ग्लँड, सेबेसिस ग्लँड किंवा हेअर फॉलिकल्स त्यामधनं रिमूव्ह व्हायला स्टार्ट होतील. स्किनचा आहे, स्किन सांगितलेलं एक्झाम्पल की ॲलर्जन सोल्युशन इज प्लेस्ड ऑन स्किन. स्किन आहे तुमची, ही स्किन प्लेस झाली तर पॉझिटिव्ह मध्ये काय, स्किन इज अ रेड अँड इची. हे पॉझिटिव्ह इफेक्ट काय असेल ह्यामध्ये की हे रेडनेस होईल, रेडनेस झाल्यानंतर इच होईल, इचनेस होईल, इचनेस झाल्यानंतर प्रॉब्लेम द्यायला स्टार्ट होईल. स्किनचे इन्फेक्शन सांगितलं तुम्हाला. The ability of a skin to absorb foreign substances depends on the properties and health of the skins and the chemical properties of the substances. Absorption of a toxic chemical through the skin and can lead to local effects through direct contacts such as irritations and necrosis and systemic effects. Many chemicals can cause reaction with the skin resulting in inflammation called dermatitis. ज्या वेळेला आपल्या स्किनला प्रॉब्लेम व्हायला चालू होते त्यानंतर हे तुमचे इन्फ्लमेशन होईल, इचनेस होईल, रेडनेस होईल, किंवा त्यामधनं ब्लड बाहेर येईल किंवा काही इन्फेक्शन व्हायला चालते. तर हे स्किनचे प्रॉब्लेम्स आहेत. त्यावेळी समजून घ्यायचं की आपल्या बॉडीमध्ये टॉक्झिन प्रोड्यूस होत आहे. टॉक्झिन प्रोड्यूस झाल्यानंतर इफेक्ट करायला स्टार्ट होते. एक एक्झाम्पल बघूया, अंडरस्टँडिंग एन्व्हायरमेंटल टॉक्झिकॉलॉजी. स्क्रीन सर्वांना दिसते? हो सर, दिसतीये. आवाज येते का सांगा मला? हा सर, येतोय आवाज.
हॅलो सर, आवाज येत नाही तुमचा. आवाज येत नाही याचा. नाही सर. एक मिनिट. आता स्क्रीन प्रेझेंट झाली दिसते. हो सर. mercury, आता इथे काय आवाज सांगा मला. and we also have water and air हो pollutants. सर, येते. So what are some examples of diseases that can arise from these? We have pesticides, heavy metals such as lead, mercury, and cadmium, and we also have water and air pollutants. So what are some examples of diseases that can arise from these? First, we have pesticides, and it can be linked to Parkinson's disease. While the cause of Parkinson's is unknown, epidemiological studies suggest that chronic exposure to pesticides can reproduce the anatomical, neurochemical, behavioral, and neuropathological features of Parkinson's. For cadmium, diet is the main source of cadmium exposure, while smokers and workers in the industry have increased exposure. Cadmium is a human carcinogen, meaning it is cancer-causing. It can also lead to bone demineralization, kidney failure, and cardiovascular disease. Water and air pollutants can also cause health issues. Water pollution can impact food safety, so more people are at risk of carcinogenic diseases. Both industry and traffic-related air pollutants significantly increase the chance of childhood asthma. These chemicals are all around us and every day, the air we breathe and on the food we eat. So how can we help the environment? We can drive less, like trying riding a bike, reduce electricity usage, and help clean the oceans. And how can we help ourselves? We can wash all of our fruits and vegetables, use less energy in our homes, get familiar with which organisms are poisonous, and filter our water. To learn more about this topic, please visit the following websites. They contain good general information on the topic. हे त्याचे एक्झाम्पल्स आहेत. तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता. टॉक्सिन्स काय करू शकतो बॉडीमध्ये प्रोड्यूस, ते त्याबद्दल एक्झाम्पल सांगितलं होतं. ही स्क्रीन दिसते सर्वांना आता रिप्रेझेंट केलेले. हो सर, दिसते. हा, तर these chemicals are divided into three categories. Primary irritants act directly on normal skins at the site of a contact. If chemical is in sufficient quantity for a sufficient length of times. Like skin irritants includes acetones, benzyl chloride, carbon disulfide, chloroform, chromic acids, and other soluble chromium compounds. Ethylene oxide, hydrogen chloride, iodine, methyl ethyl ketones, mercury, phenol, oxygens, styrene, sulfur dioxide, picric acid, toluene. एक्झाम्पल हे स्किन इरिटेशनचे हे एक्झाम्पल आहेत. ठीक आहे. क्लोरोफॉर्म आहे. क्लोरोफॉर्मचे आहे आपण लॅबमध्ये आहे, त्याचा स्मेल एक वेगळ्या प्रकारचे येतो. ही प्रायमरी इरिटंट्स आहेत. हे इफेक्ट्स करू शकतात आपल्या बॉडीवर. कॉजन्स आहे प्रायमरी इरिटंट्स, वेअर मास्क, रेस्पिरेटरी इरिटंट्स इन दिस एरिया. जर अशा काही केमिकल्स वगैरे जर असतात तर त्यावेळी रिस्पिरेटरी जे मास्क असते तर त्यामध्ये वापरायचं. हे एक्झाम्पल सांगितले हे प्रायमरी इरिटंटचं. परत स्किन्स त्यामध्ये एक्झाम्पल सांगितलं अजून फोटो सॅनिटायझर्स increase in sensitivity to lights which results in irritations and redness. Photosanitizers includes tetracyclines, cerosol, pyridines, perfural, and nephreta. Examples are photosanitizers.
हे आपल्याला शक्यतो वापरत नाहीत आपल्या लॅबला, आपल्याकडे नाही तेवढे. तर ॲलर्जिक सॅनिटायझर्स, ॲलर्जिक sensitizers may produce allergic type of reactions after repeat exposures. They include formaldehyde, uh, परत आहे अमोनिया मेनेझम असेल, नायट्रोबेन्झिन, टोल्युनाय, क्रोमिक ऍसिड, हे कोबाल्ट, बेन्झॉइल पेरोक्साइड्स हे ॲलर्जिक सेन्सिटायझरचे एक्झाम्पल्स. I सांगितलेलं आहे यामध्ये, the eyes are affected by the same chemicals that affect skins, but the eyes are much more sensitive. Like acids, damage to the eyes by acid depends on pH and the protein's combining capacity of the acids. For example, alkalis, damage that appears mild initially but can later lead to ulcerations, perforations, and clouding of the cornea or lens. अल्सर होऊ शकते त्यामुळे आईज मध्ये हे इफेक्ट्स आहेत त्याचे. परत आहे ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स, ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स फॉर एक्झाम्पल इथेनॉल, टोल्यून्स अँड एसिटॉल. Dissolved fats cause faints and dull the cornea. Damage is usually slight unless the solvent is false. तर आईज आहे, आईचे ऍसिड, अल्कलीज आणि ऑर्गॅनिक सॉल्व्हंट्स हे काय डॅमेज करू शकतात हे एक्झाम्पल सांगितले ह्यामध्ये. इन द ऍडिशन सम कंपाऊंड्स ऍक्ट ऑन आय टिश्यूज टू फॉर्म कॅटरॅक्ट्स, डॅमेज द ऑप्टिक नर्व और डॅमेज द रेटिना. तर हे तीन आपल्या ऑप्टिक नर्वला डॅमेज, रेटिना करू शकतात. एक्झाम्पल सांगितलेलं आहे की केमिकल बर्नचे ऍसिड्स, पहिले ऍसिड सांगितलेलं आहे, परत अल्कलीज सांगितलेलं आहे. तर when someone is injured, first aid can be great difference. तर ज्यावेळी तुम्हाला केमिकलचा इफेक्ट होईल, पण होईल केमिकलचा, तर पहिल्यांदा आईजनं 10 ते 15 वेळा तरी वॉशिंग करून घ्यायचं, डोळ्यावर पाणी मारायचं. त्यावेळी तुमची इन्फेक्शन बऱ्यापैकी क्युअर होईल, नाहीतर भरपूर इफेक्ट व्हायला स्टार्ट होईल. ओके, तर हे आईचं होतं एक्झाम्पल. सेंट्रल नर्वस सिस्टमचं एक्झाम्पल आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. हो सर, चालेल. ह्यामध्ये काही डाऊट आहेत कोणाला? PDF पाठव स्लाइड. पीडीएफ तुम्हाला पाठवलेली आहे मी, चेक केली नाही का तुम्ही? सर करतो मग चेक. ग्रुपला पाठवलेलं आहे, तरी मी रिसेंड करेल. हो सर, चालेल. ठीक आहे. तर आजचे प्रेझेंटेशन स्क्रीनशॉट पाठवा मला, किती प्रेझेंट होते ते. हो सर. आता जाधव सर लेक्चर घेतील तुम्हाला एक 10 मिनिटाने. ओके सर. 1 मिनिट बाहेर जाऊ नका सर, आता लेक्चर घेतील 1-2 मिनिटांमध्येच. हो हो सर. हा, तर तुम्ही एक पाणी वगैरे पिऊन यायचं असलं तर या, किंवा रिवाइज करत बसा जे आता प्रेझेंट केलेलं आहे मी.